सर मला वाटतं तुम्ही दुसऱ्यांदा गोव्याला आलाय. नाही, दुसऱ्यांदा नाही, चिक्कार वेळा आलोय. चिकार वेळाला आलाय. ठीक चिक्कार वेळा आहे आलोय. सर, गोव्याबद्दल एक छोटंसं मत सांगा. आणि दुसरा एक प्रश्न आहे सर, मला वाटतं नोव्हेंबरमध्ये तुम्हाला 1 वर्ष पूर्ण होईल सरन्यायाधीश. 2 वर्ष पूर्ण होतील सरन्यायाधीश म्हणून. ही जबाबदारी सांभाळताना न्यायव्यवस्थेमध्ये जे बदल काही करण्याची गरज आहे असं वाटतं का? आम्ही पुष्कळ बदल केलेले आहेत, पण ह्याच्याही पुढे बदल करायची जरूर आहे. आणखीन दॅट्स अ कंटिन्युइंग मिशन फॉर द फ्युचर. पण मुख्य म्हणजे गोव्याला मी कित्येक वेळा आलेलो आहे. फार सुरेख परिसर आहे. आणखीन दर खेपेला मी येतो तेव्हा एक गोव्याच्याबद्दल एक नवीन काहीतरी मला जाणीव होते. माझा लोकसंग्रह आहे इथे, आमचे जजेस असतात इथे, आणि राज्यपालांचं पुस्तक रिलीज करायला मला फार बरं वाटलं आज. आणि फारच सुरेख लिहिलेलं पुस्तक आहे ऑन द ट्रेडिशनल ट्रीज ऑफ भारत. आणि नेचरबद्दल सर थोडंसं सांगा. नेचरबद्दल एक गोष्ट मी आता आवर्जून उल्लेख केला की Goa has the best of nature that India has to offer. येस. थँक्यू सर, थँक्यू.